स्कायस्क्रॅपर्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे तळोजा सेक्टर 27 करंट स्टेटस. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ जो आहे खूप पार्ट्समध्ये मी डिवाईड केलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पार्ट 1 डिस्कस करणार आहे. आता आपण बघूया पास्ट एक्सपिरियन्स डिटेल्स. सिडकोचं पास्ट एक्सपिरियन्स डिटेल्स डिस्कस करूया अगोदर. जो प्रोजेक्ट होता व्हॅली शिल्प रेसिडेन्शियल आणि कमर्शियलसाठी होता. लँड एरिया तुम्ही बघू शकता 64,534.68 इन स्क्वेअर मीटर्समध्ये होतं. हा प्रोजेक्ट होता खारघर सेक्टर 36 होता. नंबर ऑफ बिल्डिंग्स, एकूण 24 बिल्डिंग होते या प्रोजेक्टमध्ये. आणि अपार्टमेंट 1,224 होते. जे ओरिजिनल प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन होतं या प्रोजेक्टचं ते होतं 2/5/2014. पण ॲक्च्युअल जे कम्प्लीट झालं हा प्रोजेक्ट ते झाले 30 जून 2015 झाले. हा होता पहिला प्रोजेक्ट. आता आपण बघूया सिडकोचा दुसरा प्रोजेक्ट. ते होतं स्वप्नपूर्ती हाऊसिंग स्कीम. ते पण रेसिडेन्शियल आणि कमर्शियलसाठी होतं. त्याचा जो एरिया होता तो होता 77,038.91 स्क्वेअर मीटर्समध्ये होतं. आणि ते पण सेक्टर 36 खारघरमध्ये होतं. तर ते एकूण बिल्डिंग 54 होतं. आणि नंबर ऑफ अपार्टमेंट्स 3,590. ह्याचं जे ओरिजिनल प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन होतं स्वप्नपूर्ती हाऊसिंग स्कीमचं ते होतं 4/5/2015. बट ते ॲक्च्युली कम्प्लीट झाले 30 जून 2016. तर मिनिमम 1 तरी सिडको प्रोजेक्ट एक्सटेंड करत आहे. तर आता आपण पुढे डिस्कस करूया तळोजा सेक्टर 27. तर प्रोजेक्ट नेम सेक्टर 27 तळोजा, नवीन प्रोजेक्ट आहे. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन ते होतं 30 जून 2021 होतं. पण ते वाढवून त्यांनी हा प्रोजेक्टचा डेट एक्सटेंड केलं आहे 31 मार्च 2022. हा प्रोजेक्ट वाढवला गेलेला आहे. प्लॉट नंबर आहे 1. या प्रोजेक्टच्या ईस्टला 20 रोड असणार आहे, वाईड रोड. वेस्टला असणार आहे मेट्रोचा रूट असणार आहे या प्रोजेक्टचा. नॉर्थला पण रोड असणार आहे. आणि जे साऊथ असणार आहे या प्रोजेक्टचं तिथे असणार आहे HT कॉरिडॉर. स्टेट आहे महाराष्ट्र. डिव्हिजन पडतो तळोजाला कोंकण. डिस्ट्रिक्ट रायगड पडतो. तालुका पनवेल. विलेज लागतो तळोजे पंचनन. स्ट्रीट रस्ता तळोजा फेज 2. सेक्टर 27 हे लोकॅलिटी आहे. तळोजाचा पिनकोड हे असणार आहे. हा प्रोजेक्टचा जो एरिया असणार आहे ते असणार आहे 86,265.95 इन स्क्वेअर मीटरमध्ये असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये टोटल बिल्डिंग असणार आहे 64 बिल्डिंग. या बिल्डिंगच्या लेआउट प्लॅनचा पण एक व्हिडिओ आणणार आहे मी पुढे. तर 64 बिल्डिंग असणार आहे या प्रोजेक्टमध्ये. ॲग्रिगेट एरिया इन स्क्वेअर मीटर्स ऑफ रिक्रिएशनल ओपन स्पेस. मनोरंजनसाठी जो ओपन स्पेस असणार आहे त्याचा जो एरिया असणार आहे ते असणार आहे 14,787. हा प्रोजेक्टचा जो बिल्टअप एरिया आहे बिल्टअप एरिया ते असणार आहे 1,50,303. आता आपण थोडंफार डेव्हलपमेंट वर्कबद्दल बघूया की किती काम झाले सेक्टर 27. तर सगळ्यात आपण अगोदर बघूया इथे असणारे कॉमन एरियाज अँड फॅसिलिटीज अँड ॲम्युनिटीज. आणि त्याचं काम चालू झालं आहे की नाही इथे लिहिलेलं असणार आहे. तर सगळ्यात पहिला असणार आहे इंटरनल रोड्स आणि फुटपाथ. त्याचं काम अजून चालू झालेलं नाही. मग दुसरं येतो वॉटर कन्झर्वेशन रेन वॉटर हार्वेस्टिंग. त्याचं पण काम चालू झालेलं नाही. एनर्जी मॅनेजमेंट त्याचं पण काम चालू झालेलं नाही अजून.
फायर प्रोटेक्शन अँड फायर सेफ्टी रिक्वायरमेंट्स, त्याचं पण अजून काम चालू झालेलं नाही. जे इलेक्ट्रिकल मीटर रूम असतात, सबस्टेशन, रिसिव्हिंग स्टेशन, त्याचं पण काम अजून काही चालू झालेलं नाही. ॲग्रीग्रेट एरिया ऑफ ओपन स्पेस 15,146.11 स्क्वेअर मीटर्स, त्याचं पण अजून काम चालू झालेलं नाही. जो ओपन पार्किंग असणार आहे ते असणार आहे, किती पार्किंग असणार आहे ओपन, 1,100 नंबरसाठी ओपन पार्किंग असणार आहे, त्याचं पण काम अजून काही झालेलं नाही. पाणी पुरवठा, त्याचं पण अजून वर्क नॉट स्टार्टेड येट, काम चालू झालेलं नाही. सीवेज चेंबर्स, लाईन्स, सेप्टिक टँक, वर्क नॉट स्टार्टेड येट. स्टॉर्म वॉटर ड्रेन्स, वर्क नॉट स्टार्टेड येट, शून्य येते, म्हणजे काम काहीच नाही झालं आहे. लँडस्केपिंग, ट्री प्लांटिंग, झाडे वगैरे लावायचं, त्याचं पण अजून काम चालू झालेलं नाही. स्ट्रीट लाईटिंग, वर्क नॉट स्टार्टेड येट. ट्रीटमेंट अँड डिस्पोजल ऑफ सीवेज अँड सुलेज वॉटर, नाही झालं आहे अजून काम चालू. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अँड डिस्पोजल, वर्क नॉट स्टार्टेड येट. याचा अर्थ आता जे डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्याचं काही काम अजून चालू झालेलं नाही आहे. आता आपण बिल्डिंगबद्दल बघूया. जे सेक्टर 27 आहे त्याचं LIG 1 बिल्डिंग, ग्राउंड फ्लोअर 214 असणार आहे, ग्राउंड फ्लोअर प्लस 14 माळा. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन 30 जून 2021 होतं, पण ते वाढून 31 मार्च 2022 केलेलं आहे. नंबर ऑफ स्लॅब ऑफ स्ट्रक्चर, किती स्लॅब असणार आहे L1 मध्ये, LIG 1 मध्ये, तर 15 स्लॅब असणार आहे. LIG 1 साठी ओपन पार्किंग 23 असणार आहे. आता आपण बघूया अपार्टमेंट टाईप, L1चे अपार्टमेंट टाईप. तर जे S3 आहेत अपार्टमेंट टाईप, त्याचं कार्पेट एरिया आहे 35.7 आणि नंबर ऑफ अपार्टमेंट एकच असणार आहे. S4चं जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचं कार्पेट एरिया पण सेम आहे 35.7 आणि जे नंबर ऑफ अपार्टमेंट आहे ते एकच आहे. आणि S5चं जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचं कार्पेट एरिया मोठा आहे 42.10 आणि नंबर ऑफ अपार्टमेंट एक असणार आहे. S6चं जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचं कार्पेट एरिया 29.09 आणि नंबर ऑफ अपार्टमेंट एक असणार आहे. LIG चे जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचा कार्पेट एरिया 29.82 आणि जो टोटल नंबर ऑफ अपार्टमेंट असणार आहे LIG साठी ते असणार आहे 84. अपार्टमेंट टाईप S1, कार्पेट एरिया 29.09, नंबर ऑफ अपार्टमेंट्स 1. S2चे जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचा कार्पेट एरिया 42.10, नंबर ऑफ अपार्टमेंट असणार आहे 1. एकूण LIG 1 मध्ये 90 अपार्टमेंट असणार आहे. आता LIG 1चं काम किती झालं आहे ते बघूया. एक्सकेवेशन, खुदाई काम 100% झालेलं आहे. एक्स नंबर ऑफ बेसमेंट अँड प्लिन्स, जो बिल्डिंगला बेसमेंट असतो त्याचं पण काम 100% झालेलं आहे. एक्स नंबर ऑफ पोडियम्स, ह्याचं काम शेवटला होतं, अजून झालेलं नाही काम सुरू. स्टील्ट फ्लोर, अजून काम झालेलं नाही. तर हे जे दोघे आहेत ते यूज होतात पार्किंगसाठी, इलेक्ट्रिक रूम वगैरे त्याच्यासाठी हे फ्लोअर बनवायला लागतो, ह्याचं काम अजून चालू नाही झालं आहे. एक्स नंबर ऑफ स्लॅब ऑफ सुपरस्ट्रक्चर, हे जे काम 100% झालेलं आहे, 15 स्लॅब चढवलेलं आहे. इंटरनल वॉल्स, आतील जे दिवार असणार, इंटरनल प्लास्टर, फ्लोरिंग्स, फ्लॅटच्या आतमध्ये जे फ्लोरिंग्स आहेत, दरवाजे, खिडक्या फ्लॅटच्या आतमध्ये, त्याचं काम 98% झालेलं आहे. सॅनिटरी फिटिंग्स विद इन द फ्लॅट अँड प्रिमायसेस, बाथरूम, टॉयलेट रूम, इलेक्ट्रिकल फिटिंग्स फ्लॅटच्या आतमध्ये, इलेक्ट्रिकल वर्क, त्याचं काम थोडंसं स्लो चालू आहे, म्हणजे फक्त 25% झालेलं आहे LIG 1 मध्ये. स्टेअरकेस, सीड्या, लिफ्ट्स, वेल्स, लॉबीज, प्रत्येक फ्लोअरवर लॉबीज असतात, लिफ्ट्स, अंडरग्राउंड वॉटर टँक्स, त्याचं काम 85% झालेलं आहे.
एक्सटर्नल प्लम्बिंग जे बिल्डिंग आहे त्याचं बाहेरील प्लम्बिंग प्लास्टर टेरेस वॉटरप्रूफिंग बिल्डिंगचं त्याचं काम 96% झालेलं आहे. लिफ्टचं इन्स्टॉलेशन वॉटर पंप्स फायर फायटिंग इलेक्ट्रिकल फिटिंग्स कॉमन एरिया लॉबीजमध्ये जे इलेक्ट्रिकल काम असतात ते पण नाही झाले अजून. फुटपाथ पेविंग ऑफ एरियाज टू बिल्डिंग फुटपाथ वगैरे कंपाउंड वॉल तर त्याचं काम अजून जास्त झालेलं नाही, फक्त 15% काम झालेलं आहे. तर हे आता मी डिस्कस केलं LIG 1 बद्दल. आता मी डिस्कस करतो LIG 2 बद्दल. तर LIG 2 पण तसंच आहे, ग्राउंड फ्लोर प्लस 14 स्लॅब असणारे 15 नंबर ऑफ ओपन पार्किंग 23 अपार्टमेंट टाईप असणार आहे S1 कार्पेट एरिया 29.09 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 S2 जे अपार्टमेंट टाईप असणार आहे त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 42.10 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 S3 जे अपार्टमेंट टाईप असणार आहे त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 35.7 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 S4 जे अपार्टमेंट टाईप असणार आहे सेम कार्पेट एरिया असणार आहे 35.7 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 S5 जे कार्पेट एरिया असणार आहे ते असणार आहे 42.10 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 S6 जे अपार्टमेंट टाईप असणार आहे त्याचा कार्पेट एरिया 29.09 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 LIG जे कार्पेट एरिया असणार आहे 29.82 आणि नंबर ऑफ अपार्टमेंट असणार आहे LIG 84. तर एकूण LIG 2 90 अपार्टमेंट असणार आहे. आता LIG 2 आपण बघूया काम किती झालेलं आहे. एक्सकवेशन 100% झालेलं आहे. एक्स नंबर ऑफ बेसमेंट अँड प्लिन्थ 100% काम झालेलं आहे. एक्स नंबर ऑफ पोडियम्स आणि स्टील्ट फ्लोर शेवटला करतात, ह्याचं काम नाही झालेलं आहे अजून काही. एक्स नंबर ऑफ स्लॅब्स ऑफ सुपरस्ट्रक्चर 15 स्लॅब्स चढलेले आहेत, 100% काम झालेलं आहे. इंटरनल वॉल्स इंटरनल प्लास्टर फ्लोरिंग्स फ्लॅटच्या आतमध्ये दरवाजे खिडक्या 98% काम झालेलं आहे. सॅनिटरी फिटिंग्स बाथरूम टॉयलेट वगैरे इलेक्ट्रिक वगैरेचं काम फ्लॅटच्या आतमध्ये फक्त 25% काम झालेलं आहे. स्टेअरकेस सीड्या वगैरे लिफ्ट वेल्स लॉबीज प्रत्येक माळ्यावर लॉबीजचं काम लिफ्ट्स अंडरग्राउंड वॉटर टँक्स LIG 2 फक्त 85 काम झालेलं आहे. एक्सटर्नल काम बिल्डिंगचं जे एक्सटर्नल काम असतं बाहेरील टेरेस आणि वॉटरप्रूफिंग बिल्डिंगचं 96% काम झालेलं आहे LIG 2. इन्स्टॉलेशन ऑफ लिफ्ट वॉटर पंप्स फायर फायटिंग इलेक्ट्रिक कॉमन एरियाजमध्ये मग इथे आपलं फुटपाथ बिल्डिंगला कंपाऊंड वॉल ह्याचं फक्त 15% काम झालेलं आहे. तर हे आपण आता बघितलं LIG 2 बद्दल. आता मी LIG 3 बद्दल डिस्कशन करूया आपण. LIG 3 पण तसंच असणार आहे, ग्राउंड फ्लोर प्लस 14 नंबर ऑफ स्लॅब ऑफ सुपरस्ट्रक्चर 15 असणार आहे, 23 ओपन पार्किंग असणार आहे LIG 3. LIG जे अपार्टमेंट टाईप असणार आहे त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 29.82 नंबर ऑफ अपार्टमेंट 84 असणार आहे. S1 टाईपच्या अपार्टमेंटला कार्पेट एरिया दिलेला आहे 29.09 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 असणार आहे. S2 टाईपच्या अपार्टमेंट टाईपमध्ये कार्पेट एरिया आहे 42.10 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 असणार आहे. S3 टाईपचे जे अपार्टमेंट आहे त्याला कार्पेट एरिया दिलेला आहे 35.70 नंबर ऑफ अपार्टमेंट 1 असणार आहे. जे S4 टाईपचे अपार्टमेंट टाईप असणार आहे त्याचे एरिया आहे कार्पेट 35.70 नंबर ऑफ अपार्टमेंट्स 1 आहे. S5 जे अपार्टमेंट टाईप आहे त्याचं कार्पेट एरिया आहे 42.10 नंबर ऑफ अपार्टमेंट 1. S6 टाईपचे जे अपार्टमेंट टाईप आहे कार्पेट एरिया असणार आहे 29.09 नंबर ऑफ अपार्टमेंट्स 1 असणार आहे. LIG 3 90 फ्लॅट असणार आहे. आता आपण बघूया LIG 3 काम किती झालेलं आहे. एक्सकवेशन खुदाई काम 100% झालेलं आहे. बेसमेंट 100% झालेलं आहे. हे दोन्ही काम शेवटला होतो तर अजून काम चालू नाही झालेलं आहे. स्लॅब ऑफ सुपरस्ट्रक्चर 15 स्लॅब चढवलेले आहेत
तर 100% काम झालेलं आहे. इंटरनल वॉल्स, इंटरनल प्लास्टर्स, फ्लोरिंग फ्लॅट्समध्ये दरवाजे खिडक्या 98% काम झालेलं आहे. टॉयलेट रूम, बाथरूम, इलेक्ट्रिकल फिटिंग्स फ्लॅटमध्ये 25% काम झालेलं आहे. स्टेअरकेस, सीड्या वगैरे, लिफ्ट्स, वेल्स, लॉबीज प्रत्येक फ्लोअरवर, वॉटर अंडरग्राउंड वॉटर टँक्स LIG 3 साठी 85% काम झालेलं आहे. एक्सटर्नल प्लम्बिंग, प्लास्टर वगैरे, टेरेसवर वॉटर प्रूफिंगचं काम 96% झालेलं आहे. इन्स्टॉलेशन ऑफ लिफ्ट्स, फायर फायटिंग इक्विपमेंट वगैरे, इलेक्ट्रिकल फिटिंग्स टू कॉमन एरियाज, फिनिशिंग टू एंट्रन्स लॉबी, जे एंट्रन्सला लॉबी असतो त्याचं फिनिशिंग करायचं बाकी आहे. कंपाऊंड वॉल, ह्याचं पण काम 15% झालेलं आहे. तर हे आपण आता बघितलं LIG 3 पर्यंत. जो नेक्स्ट पार्ट असणार आहे पार्ट 2, त्याच्यात मी पुढचं अपार्टमेंट जे आहे ते डिस्कशन करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.